जय जय रघुवीरसमर्थ असि सारसाचारते सोरलेसे तिहिं लोचनी पाहतादृशभासे गुणते आकलेना अहन्ता गुणे कल्पिता हि कलेना स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या स्फुरे ब्रह्मरे जाणमाया सुविद्या मुनि कल्पना दोरूपे ते चिधाली, विवेके स्वस्वरूपी मिळाली स्वरूपी अहंकार राहो ते दिले व्योम पाहो दिशा पाहता ते निशा वाडताहे विवेके विचारे पाहे। जया चक्षुणे लक्षिता लक्षवेना भवा भक्षिता रक्षिता रक्षवेना। क्षयातीततो अक्षयी मोक्षदेतो दया दक्षतो साक्षिने पक्षघेतो विधिनिर्मिति लिहितो सर्वी परि लिहिता कोणत्या हरू कपा हरुजा लोकसंहारकाळी परि शेवटी जाळी जगी द्वादशादित्य हे रुद्रक्रा असंख्यातसंख्याकरी कोणशक्रा जगीदेवधूण्डालिताढलेना जगी मुख्यतो कोणकैसा कलेना कदा देवराणा चलेना ढले ना कदा दैन्यवाणा कले ना कले ना कदा लोचनासी वसेनादिसेना पणासी, जया मानला देवतो पूजिता है। परि देवशोधुनि को न पाहे जगी पाता देवकोट्यानुकोटी जया मानली भक्ति जेते ची मोठी। तिन्ही लोकजे धुनि निर्माण दया देवरायासि कोणी न बोले जगी जगिथोरला देवतो चोरलासे गुरुवीणतो सर्वथा न, न दिसे गुरु पाहता पाहता लक्षकोटी, बहुसाल मंत्रावळी शक्ती मोठी मनीकामना चेटके धात माता जनी व्यर्थ रे तो नव्हे मुक्तीदाता जय जय रघुवीर समर्थ आपल्या समर्पण मराठी चॅनलचा व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका व नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद